हॅलो नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर। आजकाल आपण सगळेच ऑनलाईन खरेदी करत असतो, स्पेशली महिला मंडळी। एखादी ऑनलाईन साडी बघितली आणि आवडली की आपण लगेच ऑर्डर करतो, कारण एका साडीसाठी 4-5 दुकानं फिरत बसण्यापेक्षा आपल्याला ऑनलाईन ऑर्डर करणंच कधीही सोयीस्कर वाटतं। पण ऑनलाईन साडी खरेदी करताना आपली फसवणूक होऊ नये म्हणून आपण कुठल्या गोष्टींची काळजी घेऊ शकतो त्यासाठी मी तुम्हाला 5 टिप्स सांगणार आहे। चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया। टिप नंबर 1, साडी खरेदी करताना कधीही 4 किंवा त्यापेक्षा अधिक स्टार असणाऱ्या साड्या तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करा। टिप नंबर 2, रिव्ह्यूज न वाचता साडी घेऊ नका। एका साडीसाठी तुम्ही तिचे कमीत कमी 15 ते 20 तरी रिव्ह्यूज वाचलेत पाहिजेत। टिप नंबर 3, ज्या ग्राहकांनी याआधी साडी खरेदी केलेली आहे त्यांनी त्यांच्या साडीचे फोटो साईटवर अपलोड केलेले असतात। ते फोटो तुम्ही काळजीपूर्वक बघा, त्यामुळे साडीचा खरा रंग कसा आहे याचा अंदाज तुम्हाला येतो। कधी कधी काय होतं की आपण फोटोज बघून साडी ऑर्डर करतो, दिसताना तर खूप छान दिसते, पण साडी आल्यानंतर प्रत्यक्षात ती काहीतरी वेगळंच असं निघतं। हे होऊ नये म्हणून तुम्ही ही टिप नक्की फॉलो करा। टिप नंबर 4 आहे, ज्या साड्यांना रिटर्न पॉलिसी आहे अशाच साड्या तुम्ही ऑर्डर करा। टिप नंबर 5, ज्या प्रकारच्या साड्या तुम्हाला आवडलेल्या आहेत त्याची तुम्ही एक लिस्ट तयार करून ठेवा आणि जेव्हा सेल लागेल त्यावेळेला तुम्ही त्या खरेदी करा। असं केल्यास तुमच्या पैशाची नक्कीच बचत होईल। तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। चला तर मग भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये।